नमस्कार मंडळी, मी प्रमिला पाटील कोल्हापुरी किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करत आहे. एक लोणच्याचाच प्रकार घेऊन आलेले आहे मी आज तुमच्यासाठी. ते म्हणजे आवळ्याचं लोणचं. तुम्ही लोणच्याचे विविध प्रकार पाहिले असतील. मी आता बरेचसे लिंबाचं लोणचं, मिक्स लोणचं, कैरीचं लोणचं, करवंदाचं लोणचं असे बऱ्याच प्रकारचे लोणच्याचे प्रकार केलेले आहेत. ते तुम्ही कोल्हापुरी किचन चॅनलवर जाऊन पाहू शकता. आणि तर त्यातलाच हा प्रकार आहे आवळ्याचे लोणचं. तर आवळ्याचं लोणचं कसं बनवायचं ते तुम्हाला मी आता दाखवणार आहे आणि त्यासाठी लागणारं साहित्य देखील दाखवणार आहे. तर आत्ता मी हे बघा हे साहित्य घेतलेलं आहे. तर मी हा लोणचं आहे ना, लोणच्याचा मसाला मी घरीच बनवते, बाहेरनं आणत नाही. तर कसं घरगुती मसाला आपला भरपूर सारा करता पण येतो आणि आपल्याला बाहेरची पाकिटं आणून ना तो एवढूसाच असतो, मग ते पुरत नाही किंवा क्वांटिटी कमी होते आणि क्वांटिटी वाढवायची आहे म्हणून मी घरगुतीच मसाला करते. तर तुम्हाला लोणचे मसाल्याचा जरी व्हिडिओ पाहायचा असेल ना तरी तुम्ही त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. तर आता हे मसाल्याचे साहित्य आहे बघा. तर सर्वप्रथम मी ना हे आधी तुम्हाला मसाले दाखवते लोणच्यासाठी जे लागणार आहेत ते. हे बघा धने आहेत. हे धने पाव किलो आहेत. ही मोहरीची डाळ आहे, ही पण पाव किलो आहे. ही बडीशेप अर्धा पाव आहे. ही कणोंजी आहे, म्हणजे जे लोणच्यामध्ये वापरतात ना ते कणोंजी आहे, म्हणजे 2 चमचे घेतलेले छोटी. आणि काळी मिरी आहे 2 चमचे, 2 चमचे मेथी दाणे, 2 चमचे मोहरी, 2 चमचे जिरं आणि 1 चमचा लवंग. हे साहित्य मसाल्याच्या प्रकारातले झालेलं आहे. तर हे सर्व साहित्य मी गॅसवर भाजून घेणार आहे आणि ते मिक्सरला लावून तुम्हाला डायरेक्ट पावडर त्याची दाखवणार आहे. तर आणि हे आवळे, आता मी हे आवळे घेतलेत. ते बघा हे आवळे ना असे असतो होते हिरवेगार. तर त्याला मी गरम पाण्यामध्ये टाकून मिठामध्ये 2 दिवस ठेवलेले. तर हे 1 किलो आवळे आहेत. त्या बिया काढून मी आता कापून घेणार आहे थोड्या वेळाने. म्हणजे हे आता हे पाण्यातनं काढून घ्यायचे आणि कपड्यावर सुकत ठेवायचे. हां हे बघा. तर हे आवळे आहेत ना, याच्यातले असे हा कलर होतो याच्यातला असा आवळ्याचा. हे बघा तुम्ही पाहू शकता, असा हिरवागार मस्त हा कलर असा बदलतो. तर हे आवळे मी कापून घेते. आणि मीठ आहे आपल्याला. मीठ हे लोणच्याला जसं आता मी मीठ टाकलंच होतं आवळ्यांमध्ये. तर तुम्हाला आता जे लोणच्याला लागेल ते मीठ चवीनुसार घ्यायचं आहे आपल्याला. आणि बाकीचे जे मसाले आहेत म्हणजे जे तेल, मीठ, हळद, मसाला ते सगळं मी तुम्हाला फोडणी देताना दाखवणार आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. तर आता हे सर्व साहित्य मी भाजायला घेतले. गॅस पेटवला आहे, कढई तापलेली आहे. आणि बघा आता मी धने टाकून घेते. या धण्यामध्ये मी बडीशेप टाकणार आहे. हे सर्व मी साहित्य भाजून घेते, कारण भाजून घेतल्यामुळे काय होतं ह्याच्यामध्ये जो पाण्याचा दमटपणा असतो तो देखील निघून जातो आणि चव सुंदर होते. मेन म्हणजे मसाल्याला जी चव येते ना ती छान एकदम फार सुंदर लागते. म्हणजे जे खडे मसाले असतात ना सगळे त्याचे छान भाजून घेतल्यामुळे याचा वास असतो ना तो सगळीकडे दरवळतो आणि छान चव लागते लोणच्याला. हे बघा आता मी जिरं टाकते. आणि लोणचं पण भरपूर दिवस टिकतं चांगलं. धने, बडीशेप आणि जिरं एकत्र टाकलं आहे सगळं. हे जरा हलकंसं भाजून घेतलं ना आपण, एकदम छान वास सुटला एकदम. धने बडीशेपचा सुगंध तर एकदम फारच सुंदर असतो. हे बघा ते छान भाजलेलं आहे. आता यामध्ये आहे ना मी सर्वप्रथम मेथी टाकणार आहे. मेथी हलकीशी भाजली ना का आपण त्यात काळी मिरी टाकूया. हे बघा मी काळी मिरी देखील टाकून घेतली. लवंग टाकते. हे कसे सगळे एकसारखे मसाले आहेत ना त्यामुळे आपण हे वेगवेगळे प्रकाराने भाजतोय. थोडं या मसाल्यांना उशीर लागतो म्हणून हे सेपरेट भाजले जातात. आता हे देखील भाजलं. तर इथे ना
हे थोडं साईडला करून ह्याच्यामध्ये मोहरी टाकते. मोहरी थोडीशी तडतडून द्यायची, म्हणजे मोहरीचा वास एकदम मस्त येतो. तसं मी मोहरीची डाळच घेतलेली आहे, पण अशा अख्ख्या मोहरीमुळे अजून लोणचं सुंदर लागतं फारच. हे बघा छान फुलत आली आहे. तर मी ती कणोंजी टाकते. हां, कणोंजी हा प्रकार मी पहिल्यांदाच टाकते, कारण मी पण कधी टाकला नव्हता मसाल्यांमध्ये. पण जिथं आम्ही खडे मसाले घेतो ना, तिथून त्याच लोकांनी आम्हाला सांगितलं की लोणच्याच्या मसाल्यामध्ये तुम्ही कणोंजी टाकत जा, फार सुंदर. हां, आता हे छान भाजून घेतले. प्रियाचं तेल घेतलेलं आहे, सनफ्लॉवर ऑइल आहे. तर तुम्ही लोणच्यामध्ये राईचं तेल देखील वापरू शकता. आता ते माझ्याकडे नव्हतं म्हणून मी हे लोणच्याचं तेल, याचं सनफ्लॉवरचं तेल वापरते. हे पण फार सुंदर लागतं. आणि याच्यामध्ये मी नंतर चांगलं तापून झालं ना, मग मी मसाले टाकणार आहे सगळे. अजून मी तुम्हाला मसाले दाखवलेले नाही आहेत. तर आता हे तेल तापेपर्यंत ना मी हे मसाल्यांची पावडर करून घेते. आवळे कापून घ्यायचे अजून. तर हे बघा मंडळी, आता तेल चांगलं तापलं आहे, तर मी गॅस थोडा बारीक करून घेते. आणि हे तेल आहे ना, थोडं मी आधी ओतून घेणार आहे, म्हणजे टोपामध्ये एका. चांगलं तापलेलं आहे. आता हे थंड करून द्यायचं आहे मला. ते तेल मी काढून घेतले. थंड करून द्यायचं आपल्याला, कारण आपण एवढं गरम गरम जर तेल ओतलेलं लोणच्यामध्ये तर ह्या फोडी आहेत ते एकदम नरम पण होतील आणि लोणचं जास्त दिवस टिकत नाही. ते थोडं थंड करून असं छान घ्यायचं आहे आपल्याला. नंतर हे सगळे मसाले आहेत ना, हे त्या तेलामध्ये मिक्स करायचे आहेत. आत्ता मी हे सगळं भाजून घेते. आता मी काय काय घेतलं तुम्हाला सांगते बघा. हां, हे लसूण मी घेतली, कारण मी लोणच्यामध्ये लसूण वापरतेच. तर हा घरगुती मालवणी मसाला आहे. हा हिंग आहे. हिंग आपल्याला 2 चमचे असे एवढे टीस्पून भरून घ्यायचे आहेत. ही राईची डाळ आहे, ही दाखवली तुम्हाला मगाशी मी. आणि मीठ आता बऱ्यापैकी आहे. आणि हे आवळे मी आता चिरून घेतलेले बघा. ह्या अशा पद्धतीच्या मी फोडी करून घेतल्या, अशा छोटे छोटेच घेतलेले आहेत. आणि हा मसाला मी आता जो भाजला होता ना, तो सगळा मसाला मी आता ताटामध्ये काढून घेतला आहे. 1 चमचाभर हळद. तर आता ही मी राईची डाळ आहे ना, ती भाजून घेते. बघा छान अशी भाजून घ्यायची. छान अशी तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला भाजायची. या डाळीमुळे लोणच्याची क्वांटिटी वाढते, चव वाढते. चांगली भाजून घ्यायची, मग त्याची चव आहे ना कडवट लागत नाही आपल्याला. थोडी कडवट असते ना, त्यामुळे लोणचं मुरायला पण लवकर मुरलं जातं छान भाजून घेतल्यामुळे. हे बघा, ही छान भाजली आता. तर ही आहे ना, ही डाळ या मसाल्यामध्ये टाकणार आहे मी. हा मसाला परफेक्ट झालेला आहे. म्हणजे आता लोणचं मसाला जो आम्ही विकतो ना, तो ह्या पद्धतीने विकतो. म्हणजे मोहरीची डाळ देखील टाकून सगळं ह्याच्यात असतं. लाल तिखट आहे, हिंग आहे, हे सगळं टाकून मी ह्याच्यामध्ये हा मसाला तयार केलेला आहे. बघा, ह्याच्यात लाल मसाला आहे, हिंग बिंग, मीठ टाकलं आहे. अशा पद्धतीने हा मसाला आम्ही ज्यावेळेस विकतो ना गिऱ्हाईकांना, तेव्हा असा प्रकारचा मसाला असतो. तर हा मसाला आहे ना, या डाळीमध्ये सगळं तयार केलेला मसाला आहे. थोडं मी वाटताना टाकला होता आणि आता मी जरासं टाकते. हा मालवणी मसाला आहे. तर तो देखील आम्ही घरगुती मालवणी मसाला बनवून ना तयार करून अशी पाकिटं करून विकतो आम्ही कोणाला. आणि लोणचे मसाले देखील, म्हणजे बऱ्याच प्रकारचे मसाले आम्ही विकतो. बिर्याणी मसाला, सांबार मसाला, मालवणी मसाला, घाटी मसाला, गोडा मसाला, गरम मसाला, लोणचे मसाला, असे बऱ्याच प्रकारचे मसाले आम्ही विकतो. तर तुम्हाला कोणाला ऑर्डर करायची असेल ना, तर डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही नंबर दिलेला असेल, त्याच्यावर जाऊन तुम्ही फोन करू शकता. तर मी थोडं तेल टाकते. आता मी लसूण भाजून घेते. थोडं तेल टाकले, मगाशी तापलेलं तेल होतं ना, त्याच्यातलं टाकले. लसूण आहे ना, ही लोणच्यामध्ये फार छान लागते. लसणीच्या वासामुळे लोणचं सुंदर एकदम टेस्टी पण लागतं आणि
वास देखील असा उघडल्या बरणी जेव्हा उघडतो ना आपण तेव्हा सुंदर असा वास येतो. बरीचशी लोक लोणच्यामध्ये लसूण नाही खात, पण जे खात नसतील ना त्यांना मी नक्कीच सुचवेन की तुम्ही लसूण टाकून लोणचं खावा, छान लागतं एकदम. हे लसूण आता अशी भाजून घ्यायची. आता या लसणीमध्येच मी हे मीठ टाकणार आहे, जे आपण लोणचं तयार करण्यासाठी वापरणार आहे ना, त्यामुळे या मिठामधलं जे पाणी असेल ना ते निघून जाईल. हां, तेलातच टाकलं त्यामुळे गरम होतं आहे ना. मग आता हे छान भाजणार आहे बघा. मीठ पण भाजून घ्यायचं आणि लसूण पण कलर बदलेपर्यंत. हां, आता मी ह्याच्यामध्ये अजून थोडं तेल ओतून घेते. हे बघा, छान लसूण भाजले. आता मी गॅस बंद करून घेणार आहे. बघा, आता गॅस बंद केला. ही ह्याच्यातच तेलामध्ये भाजून घ्यायची आपण. आणि यामध्येच मी आता हिंग टाकून घेणार आहे. हो का, हा 1 चमचा. जेवढं हिंग तुम्ही लोणच्यावर वापराल ना जास्त, तेवढं लोणचं सुंदर लागतं. एकदम वास, हिंगाचा वास कसा पण लोणच्याला घमघमायला पाहिजे असं, एवढं वापरायचं आहे. आता याचमध्ये मी हळद टाकणार आहे. हळद आपण जास्त नाही वापरणार, थोडंसं कलर यायसाठी, शाईन मारण्यासाठी आपल्याला हे करायचं असतं हळदीचा प्रकार. हे बघा, हळद जास्त नाही वापरली, अर्धा चमचाच वापरले मी. गॅस बंद करूनच तुम्ही हे सगळं टाकायचं, कारण नाहीतर मग परत खाली मसाला जळू शकतो. हे बघा, आता छान मीठ पण भाजलं एकदम मस्त. आता यामध्येच मी हा मसाला आहे ना, हा साधारण एवढा 1 किलो आवळ्यासाठी ना, हा 150 ग्राम मिरची पावडर, मी मालवणी मसाला आहे, तिखट आहे एकदम. बघा, तो मी टाकून घेते. लोणचं कसं तिखटच चटपटीत चांगलं लागतं. आता हे सगळं जो मसाला आहे ना, हे पण मी मिक्स करून घेते. बघा, हे बघा, हे छान आता मी मिक्स करून घेते. हा सगळा मसाला आता एकजीव करून घ्यायचा लसूणमध्ये. आणि मग आता हे थंड करण्यासाठी मी बाहेर घेणार आहे. आणि हे थंड झाल्यावर मी आवळे आणि हे तेल मिक्स करणार आहे. तर आता हा सर्व मसाला आहे ना गार झाला, एकदम थंड झालेला आहे. आणि तेल देखील गार झालं आहे. तर आता मी यामध्ये ना आवळे टाकून घेते. हे बघा, हातानेच टाकणार आहे. जर आवळ्याच्या फोडी आहेत ना, लहान मोठा तुम्ही करू शकता, किंवा असे छोटे छोटे चौकोनी देखील करू शकता अशा. हे आता आम्ही अशा लांबटच केलेले आहेत. तर असे छोटे पीस जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला दाखवायसाठी मी केलेत. असे छोटे छोटे पीस एवढे देखील करू शकता. तर हे मी सगळं आता आवळे याच्यात टाकून घेते. बघा, हे साधारण ना 1 किलोभर आवळ्यात बिया काढून ते कमी झाले आहेत, बियांचं वजन असतं. ते असं छान मिक्स करून घ्यायचं. म्हणजे हा मसाला आहे ना, या फोडींना चांगला लागायला पाहिजे. म्हणजे तो मसाला आणि फोडी एकजीव करून घ्यायच्या. आधी सगळं मिक्स करायचं आणि मग ह्याच्यामध्ये आपण तेल ओतायचं आहे. तिखट तुम्हाला जर आवडत असेल जास्त तर तुम्ही जास्त तिखट करू शकता. आता याच्यावर तेल जेव्हा आपण टाकू ना, तेव्हा याला लाल तरी येणार, तरंग येणार लाल. आता पांढरं दिसतंय. बघा किती छान मिक्स झालं आहे. थोडं थोडं आपण त्याच्यात तेल टाकून द्यायचं. मग तसं तसं त्याला कलर येणार. आणि 2-3 दिवस, म्हणजे राईची डाळ जराशी कडवट असते थोडीशी साधारण ना, म्हणून ती मुरायला 2-3 दिवस लागतातच. हे बघा, असं किती मस्त दिसतं. एक जीव करून घ्यायचा मसाला, छान मसाला. जेवढं तुम्हाला मसाला जास्त कराल ना, तेवढं तुम्हाला त्याची ग्रेव्ही मिळेल. म्हणजे जेव्हा लोणच्यामध्ये आपण बरेचसे लोक लोणच्यातली ग्रेव्हीच खातात, म्हणून त्या टायमाला क्वांटिटी वाढवण्यासाठी तुम्ही राईची डाळ जास्त प्रमाणात वापरली तर चालते. आता यामध्ये मी थोडं तेल टाकून घेते आधी. थोडं मी बाऊलमध्ये टाकणार आहे तेल या. आणि या बाऊलमध्येच मी 2 दिवस मुरत ठेवणार. हां, आणि नंतर मग बरणीमध्ये मी भरून ठेवणार आहे. हां, तर हे आता आमचं ना जवळचंच लोणचं आहे ऑर्डरीचं. तर लोणच्याची ऑर्डरी कशी आम्ही जिथपर्यंत आम्हाला शक्य असतं ना जाऊन द्यायला, तिथपर्यंत आम्ही ऑर्डरी घेतो. लांब लांबच्या कुरिअरच्या असतात ना, त्या लोणच्याची ऑर्डरी घेत नाही, कारण त्या कशा लांब लांब जसं कुरिअरला पाठवलं तर लिकेज होण्याची शक्यता असते. तर हे बघा, आता हे छान तयार झालेलं आहे.
आता ह्या बाउलमध्ये मी काढून घेते. तर या बाउलमध्ये मी आधी थोडं तेल आधी टाकणार आहे बघा. तर मंडळी, कशी वाटली आपली रेसिपी ते तुम्ही कमेंट करून सांगा. आवळ्याचे लोणचे मी तयार केलेले आहे. तर अशा लोणच्याचे बऱ्याच साऱ्या रेसिपी आम्ही आपल्या चॅनलवर परत सांग आपल्या चॅनलवर काय अपलोड केलेले आहे. हां. तर मंडळी, कशी वाटली आपली रेसिपी ते तुम्ही कमेंट करून सांगा. आवळ्याचं लोणचं कसं झालं ते देखील तुम्ही सांगा. आणि लोणच्याच्या अशा बऱ्याचशा रेसिपी आहेत ना, ह्या आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. तर तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन उन्हाळी रेसिपीजमध्ये पाहू शकता. आणि आता हे आवळ्याचं लोणचं कसं झालं आहे ते तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारचे बेल आयकॉन देखील दाबा. धन्यवाद.